मंत्रालयातले कर्मचारी आज पुन्हा खाली उतरले आहेत. बच्चू कडूंनी अधिकाऱ्याला मारहाण केल्याच्या आरोपानंतर हे कामबंद आंदोलन सुरू झालं. कडू यांच्यावर कठोर कारवाईची मागणी या आंदोलकांनी केलेली आहे. काल उपसचिव गावित यांना मारहाण केल्याचा आरोप होता आणि त्यामुळेच आता ह्या मंत्रालयातील कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन आजही सुरूच ठेवलंय. आणि आपण ह्या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे यांच्याकडून. दीपक, आजही मंत्रालयातले कर्मचारी कामबंद आंदोलन करतायत, काय सांगाल? मधुरा, काल दुपारी या संदर्भात मंत्रालयातील अधिकाऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतली आणि आमदार बच्चू कडूंनी सामान्य प्रशासन विभागातील एका उपसचिवांना मारहाण केल्याचे पडसाद काल मंत्रालयात उमटले आणि सर्व कर्मचारी आणि अधिकारी हे काल दुपारनंतर मंत्रालयाच्या खाली उतरले होते आणि मंत्रालयाच्या आवारामध्ये त्यांनी ठिय्या आंदोलन दिलं होतं आणि कामबंद आंदोलन सुरू केलं होतं. आज दुसऱ्या दिवशी सुद्धा हे आंदोलन कायम ठेवलेलं आहे. आताच आम्ही अधिकारी महासंघाच्या लोकांशी बोललो होतो, त्यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत आमदार बच्चू कडू यांच्यावरती कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही आमचं कामबंद आंदोलन चालूच ठेवणार आहोत. आणि आताही काही तुरळक प्रमाणात कर्मचारी हे मंत्रालयाच्या आवारात गेटवर जमलेले आहेत. तिथे ते बच्चू कडू यांच्या अटकेची मागणी करत आहेत. त्यामुळे जोपर्यंत बच्चू कडूंना या संदर्भात अटक होत नाही किंवा मुख्यमंत्र्यांतर्फे या संदर्भात अधिकारी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांची चर्चा होत नाही तोपर्यंत त्याच्यातून मार्ग निघण्याची शक्यता दिसते. कारण तिसऱ्यांदी बच्चू कडू यांच्याकडून हा प्रकार झालेला. यापूर्वी सुद्धा दोनदा बच्चू कडूंनी मंत्रालयातील कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना मारहाण केली होती. त्यामुळे यावेळेला कर्मचारी आणि अधिकारी जास्त आक्रमक आहेत आणि जोपर्यंत बच्चू कडूंवर कारवाई होणार नाही तोपर्यंत हे कामबंद आंदोलन कायम राहील असा ठाम निर्धार या अधिकाऱ्यांनी केलेला आहे. धन्यवाद दीपक, या संदर्भातले अपडेट्स आम्ही तुमच्याकडनं वेळोवेळी घेतच राहू. बच्चू कडू यांच्यावरती कठोर कारवाई जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार असल्याचा निर्धार या आंदोलनकर्त्यांनी दिलेला आहे. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.